हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात? ममा डज इट ऑल चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत. हा व्हिडिओ आहे ज्याच्यात मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे की 10 ते 12 महिन्यांच्या बाळांचा आहार काय असला पाहिजे, त्याच्यात आपण काय काय इन्क्लूड करू शकतो वगैरे. हा माझा वन ऑफ द मोस्ट जिंक्स्ड व्हिडिओ आहे. जिंक्स्ड म्हणजे मी हा 4 वेळा रेकॉर्ड केला आहे हा सेम टॉपिक, आणि एकदा माझी हार्ड डिस्क क्रॅश झाली. एकदा व्हिडिओचा माझा ऑडिओ हरवला, म्हणजे मी ऑडिओ पण सेपरेटली रेकॉर्ड करते कारण जो व्हिडिओसोबत रेकॉर्ड होतो तो इतका नीट नसतो. अजून एकदा लाईटिंग नीट नव्हती, आणि चौथ्यांदा जो बनवला तो मला स्वतःला आवडला नाही. ॲक्च्युली मी आत्ता रिसेंटली बनवला होता जानेवारीमध्ये, तो मला आवडला नाही. डिसेंबरमध्ये बनवलेला. तर हा मी फायनली बनवते आणि माझा असा प्लॅन आहे. आज आहे 30 जानेवारी आहे आणि फिंगर्स क्रॉस्ड, आय होप की हा व्हिडिओ मी ॲटलिस्ट 2 फेब्रुवारीला अपलोड करेन. जर केला तर मला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणा. ठीक आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 10 ते 12 महिन्यांचा, आणि साधारण 12 महिन्याच्या पुढे, म्हणजे मला वाटत नाही की मी 12 महिन्यांच्या पुढच्या बाळांसाठी सेपरेट काही व्हिडिओ बनवेन. त्याचं कारण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. तर आता आपण बघूया 10 ते 12 महिन्यांच्या बाळांचा आहार कसा असला पाहिजे. तर पॉईंट नंबर 1, आता आपल्याला हे लक्षात ठेवा की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून पुढे आपल्याला बाळांना हळूहळू अशी सवय करायची आहे की हळूहळू ते आपल्यातलंच जेवण जेवू शकतील, आणि साधारण 1-1.5 वर्षांपर्यंत बाळं आपलंच जेवण जेवतील. म्हणजे 1.5 वर्षांच्या पुढील बाळांना ॲज मच ॲज पॉसिबल सेपरेट जेवण बनवायची आपल्याला गरज पडली नाही पाहिजे. अशा प्रकारे आतापासून आपल्याला बाळांना ट्रेनिंग द्यायचं आहे. आता मेन मुद्दा हा आहे की इथून पुढे बाळांच्या जेवणाचा फक्त टेक्स्चर बदलत जाणार आहे. पदार्थ शक्यतो त्यांना आता आपण आपल्यातलेच देणार आहोत. तर त्याच्यावरच बेस्ड आता पॉईंट नंबर 2 हा आहे की इथून पुढे आपण बाळांना कुठलाच पदार्थ पाणीदार करून द्यायचा नाही आहे, पातळ प्युरी किंवा सूप करून द्यायचं नाही आहे. आता इथून पुढे बाळांचं जेवण असं असलं पाहिजे की त्याच्यात तुम्ही हळूहळू थोडे तरी दाणेदारपणा किंवा कणीदारपणा ठेवायचा आणि हळूहळू तो वाढवत जायचा. त्याच्याने काय होतं, बाळांना चघळून गिळता येतं, ती सवय लागते. जेव्हा आपण त्यांना प्युरी किंवा सूपचे पदार्थ देतो तेव्हा ते डायरेक्ट गिळत जातात आणि त्यामुळे तोंडात चघळून गिळायची सवय त्यांना होत नाही. असे मला अनेक पेरेंट्स माहिती आहेत जे आपल्याला सोपं पडतं म्हणून सगळे पदार्थ बनवतात जेवण आपल्यासारखं, कधी दूध भात कधी वरण भात सगळं मिक्सरला लावून देतात, आणि त्यामुळे मुलं गिळायचं शिकतच नाहीत किंवा चघळायची जी पद्धत आहे ती त्यांना येत नाही, आणि म्हणून त्यांना नॉर्मल जेवण जेवायला तेवढा अजून पुढे डिले होतो. म्हणून हे एक लक्षात ठेवा की आता मिक्सरला लावायचं नाही आहे, आपण मऊ शिजवून काट्याने किंवा चमच्याने मऊ करून क्रश करून भरवायचे. आपल्यासारखा भात आपण नाही देऊ शकत त्यांना, पण आपल्यातलाच भात थोडासा जास्त शिजवून तो काट्या चमच्याने बारीक करून देऊ शकतो. बाळांच्या जेवणाचं टेक्स्चर कसं असलं पाहिजे ह्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला मी इथे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ नक्की बघून घ्या. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आतापासून जर तुम्ही ऑलरेडी फिंगर फूड्स बाळांना इंट्रोड्यूस केले नसतील तर आता इथून पुढे आपण बाळांना फिंगर फूड्स देणार आहोत. फिंगर फूड्स म्हणजे काय असतं, फिंगर फूड्सवर पण मी सेपरेट व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन, पण मी हल्ली काही कमिट करत नाही कारण माझे व्हिडिओज वेळेत बनत नाहीत आणि मग तुम्ही कमेंट्स करता मला फार वाईट वाटतं. पण फिंगर फूड्स इन शॉर्ट तुम्हाला सांगायचं तर काय, फिंगर फूड्स म्हणजे फिंगरने उचलून बाळं खातील त्या फूडला फिंगर फूड्स म्हणतात. ओके, तर फिंगर फूड्समध्ये काय असतं बेसिकली, तर एक तर तुम्ही शिजवून मऊ केलेल्या भाज्यांचे छोटे छोटे तुकडे, किंवा अशी फळं जी बाळांना आपण डायरेक्ट देऊ शकतो त्यांचे छोटे छोटे तुकडे, किंवा उकडलेल्या अंड्याचे छोटे तुकडे, अशा अनेक पदार्थांचे ज्याचेही तुम्ही छोटे छोटे पीसेस असे बनवून देऊ शकता, बाळांना ताटात आपण देऊ शकतो, आणि मग ते पीसेस बाळं स्वतःच्या हाताने तोंडात घालून खाऊ शकतील. अशा पदार्थाला आपण फिंगर फूड्स म्हणतो. आता फिंगर फूड्स महत्त्वाचे काय आहेत 2 गोष्टींसाठी. एक तर हे जे असं चिमटीत बेबी पकडतं ते त्यांना यायला पाहिजे, आणि दुसरं हे जे कोऑर्डिनेशन आहे म्हणजे इथून उचलून असं तोंडापर्यंत नेणं, हे जे कोऑर्डिनेशन आहे ना हे त्यांना जमलं पाहिजे म्हणून. आणि आतापासून आपण त्यांना फिंगर फूड्स दिले. फिंगर फूड्स म्हणजे तुम्ही मेन जेवण त्यांना तसं देऊ नाही शकत. मधला स्नॅक्स किंवा टाईमपाससाठी, कधी कधी आपल्याला काही काम करायचं असेल, त्यांना एका जागी बसवायचं असेल, तेव्हा त्यांना असे आवडीचे पदार्थ द्यायचे. ह्याच्यासाठी अजून एक बेस्ट ऑप्शन म्हणजे लाह्या किंवा कुरमुरे.
कुरमुरे जास्ती नाही देत, पण ज्या सळीच्या लाह्या असतात त्या मुलांसाठी खूप चांगल्या असतात. तर असे पदार्थ जे आपण त्यांना देऊ शकतो, ज्याच्याने ते चोक होतील असं डेंजर वाटत असेल ते पदार्थ नाही. खूप मोठे पीसेस नाही, कडक पीसेस नाही, जे त्यांना, कारण त्यांना अजून दाढा नाही आहेत, त्यामुळे सरळ चघळून गिळता येईल मऊ असे पदार्थ. आणि हे आपण आता त्यांना द्यायला लागलो की काय होतं, त्यांना हळूहळू सवय होते. आणि मग जेव्हा मुलं साधारण एक नर्सरीच्या एजची होतात तोपर्यंत ते स्वतःच्या हाताने खाण्याएवढी इंडिपेंडंट होतात. माझी मुलगी 2.5 वर्षाची होती तेव्हा ती व्यवस्थित स्वतःच्या हाताने जेवू शकत होती. आणि आता माझा बेबी अजून 2 वर्षाचा नाही आहे, 21 महिन्याचा आहे माझा बेबी. आणि तो अर्ध जेवण स्वतःच्या हाताने स्वतःचं फिनिश करू शकतो. त्यामुळे ही सवय पण आपल्याला 10 महिन्यापासून आपण हळूहळू स्लोली स्टार्ट करायची. आणि चौथा आणि मोस्टली लास्टचा पॉईंट आणि इम्पॉर्टंट पॉईंट, की आता हळूहळू काय ट्राय करा की बेबीसाठी हळूहळू सेपरेट जेवण बनवायचं बंद करा. काय करू शकता तुम्ही स्वतःसाठी फुलके किंवा चपात्या बनवत असाल तर त्याच्यातलीच एक जरा जास्त तूप लावून छोटे छोटे पीसेस करून वरणात मऊ करून भरवली, किंवा एखाद भाजी जेव्हा आपण बनवतो तेव्हा मी जनरली काय करते, कमी तिखट भाजी ऑलरेडी काढून घेते, किंवा सगळीच भाजी मग आम्ही एकदम कमी तिखट बनवतो आणि आम्ही सगळेच कमी तिखट खातो. पण जे पदार्थ जर आपल्याला असतील असे जे आपण तिखट बनवणार आहोत, मग त्याच्यातलं आधी थोडंसं मुलांचं काढून घ्यायचं आणि मग पाहिजे तर अजून तिखट वाढवायचं. भात बनवणार असू तर तुम्हाला सगळ्यांना मऊ भात चालत असेल तर मऊ भात बनवायचा, किंवा बेबीसाठी आपला भात झाला की थोडासा भात पातेल्यात तसाच ठेवून थोडं अजून पाणी घालून कमी गॅसवर एकदम मऊ होईपर्यंत शिजवायचा. अशा प्रकारे ना आता हळूहळू आपण आपल्यातलं जेवण, वरण तर आपण हमखास आपल्यातलं देऊ शकतो, कमी तिखट करू शकतो. असं करून आपल्यातलंच जेवण हळूहळू सुरू करा. ह्याच्या मागचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की बघा, साधारण 1 ते 1.25 वर्षाच्या बाळाला आपल्याला आपल्यातलं जेवण देता यायला जर हवं असेल तर त्या ज्या डिफरंट चवी आहेत त्या त्यांना आतापासूनच कळल्या पाहिजेत. आपण असं नाही करू शकत की आपण त्यांना वेगळं जेवण देत राहिलो आणि मग अचानक आपल्याला वाटलं की हां आता झालं 12 महिन्याचं, आता नॉर्मल जेवण. त्यांना जर चवी कळल्याच नसतील, टेस्ट डेव्हलप झाली नसेल, असं म्हणतो ना आपण, माझी टेस्ट डेव्हलप नाही झाली एखाद्या गोष्टीची, तशी टेस्ट डेव्हलप झाली नसेल तर ते कसे आवडीने खाणार. म्हणून हळूहळू आपल्यातलं जेवण द्यायचं. तर हे झाले की बाळांचं जेवण कसं असलं पाहिजे आणि काय. आता नेक्स्ट मी तुम्हाला सांगते, मी मोस्टली इथे बघून रीड करणार आहे, माझं लॅपटॉप इथे आहे. तर आपण काय काय देऊ शकतो. नाश्त्याला तुम्ही मऊ शिजवलेला शिरा, तर मी मऊ म्हणते कारण जो आपण फळफळीत शिरा बनवतो त्यापेक्षा थोडंसं दूध पाणी एक्स्ट्रा घालून थोडा मऊ शिजवला, जो असा चिकट गोळे बनवू शकलो आपण छोटे, ते मुलांना बेटर खाता येतो, तो तेवढा मऊ, म्हणून जरा मऊ शिजलेला शिरा. मिरची न घालता केलेला उपमा, शेव्यांची, गुळातल्या शेव्या आम्ही बनवतो तशा गुळातल्या शेव्या, किंवा शेव्यांचा पण उपमा बनतो, पण मग ते शेव्यांचे त्या लेंथ कमी, म्हणजे दाणे छोटे छोटे ठेवायचे. लापशी, मऊ लापशी, असे अनेक पदार्थ आपण देऊ शकतो. शिवाय आपण हळूहळू थोडीशी इडली, थोडासा उत्तप्पा, असे पदार्थ पण आपण बाळांना ट्राय करू शकतो. कितपत त्यांना चघळून गिळता येते त्याच्यावर आपण ठरवत जायचं पुढचं. लंच आणि डिनरमध्ये आपण मिरची न घालता बनवलेलं वरण, एकदम मऊ शिजवलेला भात, दुधात किंवा वरणात भिजवलेली पोळी, आणि अशा सगळ्याच गोष्टी आपण आता, म्हणजे घरातल्या आपल्या चपात्या वगैरे, भाकरी नाही माझ्यामध्ये थोडी कडक होईल, पण चपाती भात घालू शकतो. आता भाज्यांमध्ये काय, ऑलमोस्ट सगळ्या भाज्या अलाउड असतात मुलांना आता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तसंच करायचं. एकतर तुम्ही आपल्या भाज्या बनवतानाच त्यातली थोडी भाजी बाजूला काढायची, किंवा माझ्या घरात हिट आयटम म्हणजे पुलाव. त्या पुलावमध्ये मी शक्य तितक्या भाज्या घालते, म्हणजे वटाणे, गाजर, फ्लॉवर, फरसबी, हे तर ठरलेलेच आहेत, हे तर घालतो. त्या अनुषंगाने ते खातात मुलं. तर तसं एखादा पदार्थ. आणि पुलाव मऊ बनवते मी मग मुलांसाठी, की जेणेकरून त्याला आता तो स्वतःच स्पूनने असं खायचं शिकतो आणि खातो, अर्ध तरी खातो. बाकी सगळं म्हणजे सगळीकडे ते पसरवतात, पण आपण त्यांना असंच शिकवू शकतो. आणि दुसरं म्हणजे, किंवा जर भाज्या तशा नसतील त्यात, तर मग एक स्नॅक टाईमला तुम्ही भाज्यांचा सूप, पण मग तो सूप पण मी हेच सांगेन तुम्हाला, ट्राय करा की
एकदम मिक्सरला लावून त्याची पातळ पेस्ट प्युरी नका करू, थोडं थोडं त्याच्यात चंकीपणा ठेवा. या एजच्या मुलांना साधारण थोडे प्रोटीनयुक्त पदार्थ पण आपण स्टार्ट करू शकतो. म्हणजे साधारण थोडं पनीर तुम्ही देऊ शकता, जरा जरा चीज थोडं देऊ शकतो आपण. एग बॉईल केलं तर एगचं येलो द्यायचं असतं ह्या एजमध्ये. 1 इयरपासून तुम्ही व्हाईट देऊ शकता, पण माझ्या मुलांना मी साधारण 10-11 महिन्याला पूर्ण एग सुरू केलं होतं. आणि जर चिकन तुमच्याकडे खात असाल, म्हणजे नॉनव्हेज खात असाल, तर फिश मी नव्हतं दिलं 1 इयरपर्यंत. आणि प्रॉन्स म्हणजे शेलमधले फिश मी अजून पण नाही देत, पण फिश मी साधारण 1 इयरपासून सुरू केलं. पण चिकन जर असेल तर चिकनचा सूप, चिकनच्या नुसत्या उकडलेल्या चिकनचे छोटे छोटे पीसेस, असं रेअरली म्हणजे वीकमधनं एकदा वगैरे. कारण ते त्यांना कसं ते पचवतात त्याच्याकडे आपण थोडं लक्ष द्यायचं, त्यांच्या शीकडे थोडं लक्ष द्यायचं. त्याच्याने आपल्याला अंदाज येतो की ते कितपत खातात. आणि जसं आपण सॉलिड अन्न वाढवतो ना, तसं त्यांचं पाणी वाढवायचं हे लक्षात ठेवायचं. कारण इतके दिवस कसं पातळ सूपसारखे आयटम होते, त्याच्यातून पण पाणी त्यांच्या पोटात जात असतं. पण जसं सॉलिड फूडचं क्वांटिटी वाढत जाते, तसं मग आपण थोडंसं पाण्याचं प्रमाण पण दिवसभरातून वाढवायचं. आणि त्याच्यासाठी मी एक गोष्ट करायचं, ते तुम्हाला ट्रिक सांगते. माझ्यामध्ये माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण असेल. बेबीचा जो सिप्पी कप असेल किंवा बॉटल असेल, माझ्या बाळाची ना पाण्याची, म्हणजे दुधाच्या बॉटलने जे दूध पितात ना, तशी त्याची पाण्याची एक बॉटल आहे. अजूनही तो त्याच्यातूनच पाणी पितो, पण आता ती बॉटल म्हणजे पाणी हे त्याला कळलं आहे. आणि तो अगदी 10-11 महिन्याचा होता ना, तेव्हापासून ते पाणी मी त्याच्यात भरून त्याला दिसेल असं ठेवून द्यायचे. आणि मग आपण जेव्हा पाणी भरतो ना, तेव्हा पाणी पाहिजे, त्याला पापा म्हणतो मी, पापा पाहिजे, रामला पापा पाहिजे, आणि मग पाजायचं. मग तो पापा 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 ते शिकला. मग त्याला जेव्हा आता हवं असतं, म्हणजे कधीपासूनच हवं असेल, तर ते स्वतःच आपल्याला सांगतात पापा, म्हणजे जे काही त्यांची साईन असेल ती. म्हणून पाणी समोर ठेवायचं, म्हणजे जरी आपल्याकडनं दिलं नाही गेलं तरी त्यांना स्वतः मागून तरी पिता आलं पाहिजे, किंवा ॲक्शन्सनी तरी त्यांना आपल्याला दाखवता आलं पाहिजे की पाणी हवं आहे. चवी, मी तुम्हाला म्हटलं ना की नॉर्मल चवी मी माझ्या दोन्ही बाळांना ते 6 महिन्याचे असतानापासून थोडं चिमूटभर मीठ, चवीला गूळ, इतर थोडं हळूहळू जिऱ्याची फोडणी, मग जिऱ्याची चव वगैरे असं वाढवत गेले आहे. तर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, नाही देत असाल तर स्किप करू शकता, त्याच्याने काही फरक नाही पडत. पण मला तरी असं वाटतं की त्यांना चवी माहीतच झाल्या पाहिजेत, तरच ते शिकू शकतात. त्यामुळे ते, आणि तुपाने ना खूप सारे फायदे होतात. हाडं मजबूत होतात, मोशन स्वच्छ होतात, आणि हुशार पण होतात मुलं. तर तूप खूप चांगलं हेल्थसाठी ओव्हरऑल. म्हणून तूप साजूक गाईचं नसेल तर म्हशीच्या दुधाचं पण चालतं तूप, तर तूप पण इन्क्लूड करा. आणि आता बेबीला ब्रेस्ट फिडिंग कधीपर्यंत करायचं हे प्रत्येक पेरेंटचं डिफरंट असतं. काही लोक वर्षापर्यंत देतात, काही लोक 1.25 वर्ष 1.5 वर्ष, पण 10 महिन्यापर्यंत साधारण आपण बाळाचं बऱ्यापैकी कमी केलेलं असतं. ॲक्च्युली ते कमी झालं तरच हळूहळू तुमचं बाळ सॉलिड फूड वाढवेल. तर त्यामुळे तो बॅलन्स आपण ठरवायचा, आणि मग आपण त्याप्रमाणे हळूहळू स्केड्यूल ठेवायचा. माझ्या बाळाला 1 वर्षापर्यंत मी असं केलं होतं की तो फक्त सकाळी आणि रात्रीच फीड होतं. त्याला मधले सगळ्या वेळा तो नॉर्मल सॉलिड फूड खात होता 1 वर्षाचा असताना. तरच तुम्हाला नंतर पण मग जेव्हा बंद करायची वेळ येते तेव्हा डिफिकल्ट नाही जाणार. तर ते थोडा बॅलन्स करून ॲडजस्ट करा, झालं. आणि सगळं लास्ट मी जे सगळ्यांना कायम सांगते, शक्यतो मुलांना सोबत एकत्र जेवायला घ्या. आता आमच्याकडे बिलकुलच पॉसिबल नाही होत की आम्ही 4घं एकत्र जेवू, पण माझी दोन्ही मुलं, म्हणजे मुलगी आणि मुलगा, ॲटलिस्ट मी त्यांना एकत्र बसवते. आणि जर तुमचं बेबी सेकंड असेल तर खूपच चांगलं, कारण आता हा त्याच्या बहिणीचं बघून खूप स्वतःहून जेवायचा प्रयत्न करतो किंवा जेवणात इंटरेस्ट घेतो. त्यामुळे एकत्र बसून जेवायला द्या. आणि बरेचदा काय होतं, ह्या वयात त्यांना मुलं खूप इतर ॲक्टिव्हिटी खूप शिकतात, त्यांना इतर टाईमपास खूप करायचा असतो, आणि म्हणून त्यांचं जेवणामध्ये इंटरेस्ट खूप कमी असतो. तर बरेचदा ते आपल्याला जेवायला फार त्रास देतात, आणि ते इतर टाईमपास गोष्टी पण खूप खायला शिकलेले असतात. म्हणजे आता चिप्स वगैरे, चिटोज किंवा असं काय मोठ्या बहिणीचं बघून तर तो मागतोच, म्हणजे आपण नाहीच करू शकत. त्यामुळे थोडे टाईमपास पदार्थ पण त्यांचे खाल्ले जातात, आणि म्हणून पण त्यांना भूक कमी लागते. तर ते सगळं थोडं संतुलन आपण राखायचं, आणि हे लक्षात ठेवायचं की त्यांचा मूड चेंज होत राहतो. कधी ते चांगलं जेवतात, कधी ते नीट नाही जेवत. तर इट्स ओके, आपण थोडा बॅलन्स बघून लक्षात घ्यायचं. आणि
दॅट्स इट. तर आय होप ह्या व्हिडिओमध्ये मी सगळी इन्फॉर्मेशन कवर केली आहे 10 ते 12 महिन्यांच्या बाळाच्या जेवणाची. मोस्टली हा लास्ट व्हिडिओ, मोस्टली मी ह्या पुढे अजून व्हिडिओ बनवणार नाही, कारण 12 महिन्यांच्या पुढे म्हणजे 1 वर्षापासून पुढे मला तरी असं वाटतं की मुलांनी नॉर्मल, आणि मी माझ्या दोन्ही मुलांना काही वेगळं नाही दिलं. म्हणजे 12 महिन्यांपर्यंत खिमटी बिमटी सगळं देऊन फिनिश. 12 महिन्यानंतर आपल्यातलंच जेवण थोडंसं फक्त आपण काय म्हणतो टेक्स्चर बदलत जाऊन तसंच द्यायचं. तर आय होप तुम्हाला ह्या सगळ्या व्हिडिओजची मदत झाली असेल. व्हिडिओज आवडले असतील तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा तुम्हाला व्हिडिओ आवडला का, आणि इतर पण कोणता व्हिडिओ हवा असेल तर तेही मला कमेंट्समध्ये कळवा. सो थँक्स फॉर वॉचिंग. टेक केअर. बाय.